नमस्कार, मी वर्षा फॅशनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल की आपण बॅटचं कव्हर बनवत आहोत, क्रिकेट बॅट कव्हर. तर बघा, ही ओल्ड जीन्स घेतलेली आहे मी, जुनी जीन्स पॅन्ट, आणि त्याचाच आपण इथे कव्हर बनवण्यासाठी वापर करणार आहोत. अतिशय सिंपल आणि एकदम 5 मिनिटात बनवून तयार होणारं कव्हर आहे. तर तुम्ही बघा, अशा पद्धतीने आपण म्हणजे पॅन्टचा एक पाय बॅट ठेवून कट करून घेत आहोत. आणि सेम तुमचं जे काही तुमची बॅट असेल ती पण तुम्ही इथे ठेवून घ्यायची आहे आणि तिचं माप इथे तुम्ही टाकून पॅन्टचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर ही जुनी जीन्स पॅन्ट आहे. तर बघू शकता तुम्ही, ही 4 बोटं थोडी मोठी घेतलेली आहे आपण, मुठीच्या याच्यापर्यंत. तर आता हा कपडा उलटा करून घेत आहे मी. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर आता इथे आपण स्टिचिंग करून घेत आहोत. जिथे मोठा भाग आहे त्याला आपण स्टिच करून घेत आहोत. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा. तर बघा मैत्रिणींनो, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला क्रिकेट बॅट कव्हर दाखवलेला आहे. तर बघा, मग जिथे जाड कापड आलेलं होतं पॅन्टीचं टिपचं, तर तिथे आपण सुई धाग्याने स्टिच करून घेतलेलं आहे. तर आता हा कपडा आपण सुईचा करून घेत आहोत. एकदम सुंदर असे आपलं क्रिकेट बॅटचं कव्हर बनवून तयार होतं, आणि तेही अगदी घरच्या घरी, म्हणजे ओल्ड जीन्सपासूनच आपण हे बनवलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने सुईचा करून घेतल्याच्या नंतर या इथे तुम्ही बघू शकता, दोन्ही पण साईडने दाखवत आहे मी तुम्हाला, पुढून आणि मागून, बॅक साईडनी पण आणि फ्रंट साईडनी पण. आता आपल्याला जिथे धागा ववायचा आहे तिथे आपल्याला थोडंसं होल करून घ्यायचं आहे कैचीच्या साहाय्याने, जेणेकरून आपल्याला इथे नाडी होऊन घ्यायची आहे नंतर. तर बघा, मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला जर नाडी नसेल तुमच्याकडं तर तुम्ही कापडाची बनवली तरी पण चालेल. आता हे जीन्सचंच कापड घेतलेलं आहे मी, 27 ते 28 इंच लांबी घ्यायची तुमच्या हिशोबाने. म्हणजे तुम्हाला जर मोठा बेल्ट पाहिजे नसेल तर तुम्ही आणखी मोठं पण म्हणजे लांबीला कपडा घेतला तरी चालेल. आणि रुंदीला 3-4 इंच घ्यायचा तुमच्या हिशोबाने, जसं तुम्हाला म्हणजे तुमच्या मुलांना जसं हवं असेल तसं
त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तर आता इथे मी बेल्ट तयार करून घेत आहे आणि नंतर या बेल्टला दोन्ही पण बाजूने टिप मारून घेणार आहे. ओके. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा.